दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमचे दिवचल मतदारसंघातले किंवा दिवचल तालुक्यातले सगळे स्वयंसेवक मिळून आमचे संचलन झाले. त्या संचलनात सगळे जे भागी झाले ते सगळ्यांच्या मनातून स्वागत करता, अभिनंदन करता. शिस्तबद्ध असे संचलन आमचे शांतादुर्ग हायर सेकंडरी पासून आम्ही केले. त्याबद्दल मनासून एक खुशी बघता की ज्या संघाचे आम्ही स्वयंसेवक आसा आणि जे स्वयंसेवक म्हणून आम्ही जे काम करता तितून आम्ही खूप समाधानी आसा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हो देशाच्या रक्षणासाठी आणि देशाच्या सुरक्षे खातीर आयज काम करता. तशेंच सगळे स्वयंसेवक आयज आपल्या झुकान एकजुटीन हे काम करता. सगळ्यांक अभिनंदन करता, शुभेच्छा देता. तुम्हाला सगळ्यांना खबर आसा राष्ट्रीय स्वयंसेवक सदांच एक राष्ट्रप्रेम क्रिएट करता, एक डिसिप्लिन म्हणजे कितें आनी राष्ट्राच्या प्रोग्राम केन्नाय अशी गरज पडली कित्याय खातीर जाल्यार ते सदांच हे स्वयंसेवक निस्वार्थी भाव जे कशें काम करूंक जाय हे RSSतल्यान शिकपाचें. म्हणजे सगळे जे संचालकांचे जे पार्टिसिपेट जाले आमचे बिचोलीन आनी गोंयकर तांच्या खरेंच अभिमान करता. आणि ही जी भावना आसा ही आपल्या रोजच्या जीवनात सगळ्यांनी आत्मसात करून घेवची. त्यामुळे सगळ्यांचे तेंचेच कित्याक सगळ्यांचे जीवन सुखमय जाता. देव बरें करूं.